गरम करून घेतात. थोड़ी तिकडे सर नंबर देना पड़ेगा लाखाच्या बँगल्स असतात ना त्या लाईव्ह बनवून आणि त्या सगळ्या लेडीजला वो दो दस था मैंने को दिखा अरे जो आई आई जी आई ले दस हो हो नक्की नक्की आणते. कुमार सरांनाच सांगते आता तुझ्यासाठी द्या म्हणून घेऊन जाऊ द्या. सबको हमारे तो आने चाहिए एक दिन में मग कशा बनवतात माझ्यासाठी घेऊन ये. एक साथ केक डिझाईन नहीं नहीं पूछा वो बोले उधर बनावे चाहिए ते कडे ते गोल्डन कलरचे ना साईड त्यांनी आणलेले आहेत ते साचे आणि त्याचं ते बरोबर त्याला वरती कोटिंग करतात. वरती आता कोटिंग करतील मी तुला पुन्हा एकदा दाखवतो कशी बनवतात. तेव्हा हे गरम करतात बघ आता बनवतात बघ.